गेल्या काही दिवसात शहरात चोऱ्यांचं प्रमाण वाढत असूनही शहरात पोलिसांकडून खबरदारी घेण्यात कुचराई होत असल्याचं दिसतंय. विशेषतः नाशिक रोड परिसरात गेल्या महिन्यात जेलरोडच्या बोरकर क्लिनिकमध्ये पडलेल्या 7 लाखांच्या दरोड्याचा तपास अजूनही फायलीतच सुरू असताना त्याच परिसरात तेजस्वी ज्वेलर्सवर दरोडा टाकण्याचा अयशस्वी प्रयत्न झाला. ही घटना ताजी असतानाच 16 ऑगस्टच्या रात्री नाशिक रोडमध्ये किरण सोनार यांच्या वडगावकर ज्वेलर्स शॉपवर दरोडा टाकण्याचा प्रयत्न अयशस्वी ठरलाय. वडगावकर ज्वेलर्स इस्टीम टॉवर आंबेडकर पुतळा रोड नाशिक रोड इथे मध्यरात्रीच्या सुमारास 3 अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे लोखंडी शटर धारदार शस्त्रानं कापून दुकानात दरोड्याचा प्रयत्न केलाय. आरोपी शटर वाकवताना आणि परिसरात फिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेत. परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असताना पोलिसांचं गस्ती पथक करतय तरी काय असा सवाल नागरिक विचारतायत. दरोड्याचा प्रयत्न अयशस्वी झाला असला तरी वडगावकर ज्वेलर्सचे संचालक किरण सोनार यांनी नाराजी व्यक्त केली आहे. माझं इस्टीम टॉवर आनंद लॉजच्या खाली स्टेशन रोडला माझे दुकान आहे, शॉप नंबर 16 वडगावकर ज्वेलर्स म्हणून. तर ते अज्ञात 4:15 दरम्यान चोरट्यांनी फोडायचा प्रयत्न केला. सुदैवाने काही झालेलं नाही आहे, तरी पोलिसांनी दस्तक घालावी एवढी माझी विनंती आहे. या परिसरात दारुडे गर्दुले येऊन बसत असतात. वडगावकर ज्वेलर्सचं शटर वाकवणारे आरोपी जेल रोड येथे तेजस्वी ज्वेलर्स इथे दरोड्याचा प्रयत्न करणारे असावेत असा अंदाजही व्यक्त केला जातोय. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, नाशिक रोड.